बरोबरच श्रोत्यांच्या मनपसंत गीतांचा कार्यक्रम समाप्त होत आहे. रात्रीचे 9:30 वाजले आहेत. काव्य सुमन सादर करीत आहोत मराठी कवितांचा कार्यक्रम. सर्वप्रथम कवी भास्कर यांची ही कविता. इथल्या गवताचा रंग तांबूस सोनेरी होत जाईल तेव्हा तुझी आठवण मध्यानीच्या उन्हातून येईल चालत. पायांना तापल्या धुळीचे चटके बसतील, डोळ्यात दाह असेल, तहानेनं व्याकुळ कोरड्या घशानं सात घालील, म्हणेल एक ओला ढग दे रे. तुझी आठवण हळुवार सरींची नसेलच कधी, वेशी बाहेर थांबेल ती एखाद्या बाभळीच्या टणक वठलेल्या सावलीत, वाट बघेल माझ्या येण्याची. मला जाता येणार नाही हे मला ठाऊक आहे. सुकलेल्या नदीसारखा कोरडा जन्म घेऊन ती ताठळे. ह्या भरून आलेल्या श्यामल निळाईसाठी मला जाता येणार नाही मला ठाऊक आहे. एखादा तळतळता दगड होऊन ती वेशी पल्याडल्या माळावर उभी राहील युगानुयुग. व्याकुळ होईल आर्त होईल बोलावणार नाही नंतर, पण वाट पाहणं थांबायचं नाही. मला जाता येणार नाही मला ठाऊक आहे. सुकून जाईल पानगळ होईल ऋतूंची चाकं फिरत राहतील. युगांचे आकाश सरून जाईल मला जाता येणार नाही मला ठाऊक आहे. मला जाता येणार नाही. माझ्या मातीच्या पायांचे बंध मला ठाऊक आहेत. माझ्या आत्म्याचा लिलाव मला ठाऊक आहे. मला जाता येणार नाही मला ठाऊक आहे.